उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। समाजसेवा हायस्कूल कोलझरचा विद्यार्थी जयेश मनोज कुमार देसाई यानं 91.60% गुण मिळवून तो प्रशालेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालाय। याबद्दल त्याचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे। समाजसेवा मंडळ कोलझरचे सचिव अरविंद उर्फ राजन देसाई आणि उद्योजक सूर्यकांत गवस यांनी जयेश कुटुंबियांच्या घरी जाऊन विशेष अभिनंदन केलंय। यावेळी त्यांच्या समवेत समाजसेवा मंडळाचे सदस्य देवेंद्र देसाई, पोलीस पाटील सुदेश देसाई, तळकट सरपंच सुरेंद्र सावंत, ग्रामपंचायत सदस्य रोहन देसाई, साबाजी सावंत, शामराव देसाई, दर्शन सावंत आणि ग्रामस्थ उपस्थित होते। कोलझर सारख्या ग्रामीण भागातून कोणत्याही मोठ्या क्लासेसशिवाय 91.60% गुण मिळवून आपलं टॅलेंट अधोरेखित केलंय। तर उद्योजक सूर्यकांत गवस तथा सरपंच सुजल गवस यांचा मुलगा सुयश गवस यांनाही 10वीत 86% गुण मिळवल्याबद्दल जयेश यांचे वडील मनोज कुमार, श्रीदेवी माऊलीच्या कृपेनं कैलासवासी आजोबा साजूराव देसाई आणि आजी तिलोत्तमा तसेच काका कैलासवासी जी.ए. देसाई यांच्या आशीर्वादानं, शाळेतील सर्व शिक्षक यांच्या मार्गदर्शनानं आणि घरातील आई वडील, काका काकी यांच्या सहकार्यानं आपणास यश प्राप्त झाल्याचं जयेशनं सांगितलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।